हिंदुस्थानचे राजे, रयतेचे राजे, म्हणजे देशातल्या जनतेचे राजे, असा छत्रपती शिवाजी महाराजांचा कारभार होता। छत्रपती शिवाजी महाराज एकमेव रयतेचे राजे होऊन गेले। आता रयतेचे राजे होणे नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श कारभार होता आणि म्हणून जगभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे, देशभरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे। असं असताना राजकीय पक्षाच्या लोकांना मला विनंती आणि आव्हान करायचं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द बोलाल तर तुमच्या 100 पिढ्या बर्बाद होतील। छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापराल तर विनाश काले विपरीत बुद्धी। छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलाल तर शिशुपाळाच्या पापाचा घडा भरला आणि त्यांचे 100 अपराध झाले, त्यावेळी शिशुपाळाचा अंत झाला होता। आणि म्हणून या देशात छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोलणाऱ्यांनो